नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारात बऱ्याच जाग्यार कार्तिक पुनवेचो उत्सव साजरो. कारवारच्या बऱ्याचशा गावात काल आयतार 26 डिसेंबराक कार्तिक पौर्णिमा उत्सव म्हटल्यार वनभोजन जात्रा संपन्न जाली. कारवारच्या अस्नोटी, मुडगेरी, हणकोण अशा बऱ्याच गावात रथ पालखीचे मिरवणुकीन गावात भक्ताले आरती स्वीकारून देवस्थानात वचून उत्सव मूर्तीची पूजा तीर्थप्रसाद जालो. अस्नोटीच्या ग्रामदेव श्री रामनाथ देवाला उत्सव मूर्ती पालखेत विराजमान जावन सावंतवाडा हिंगा वनात वचून धार्मिक विधिविधान जावन वनभोजन जावन रात्रीन सावंतवाडा महालेवाडा मार्गान हनुमाशिट्टा मध्यवाडा ते रामनाथ देवस्थानाकडे वचून रथ आणि पालखेचे देवस्थानाक 5 फेरे मारून उत्सव मूर्तीची पूजा जावन तीर्थप्रसाद जालो. आणि दुसऱ्या दिसा म्हटल्यार आज 27 डिसेंबराक कोळगे मार्गान पालखेचे उत्सव मूर्ती विराजमान जावन समुद्रस्थानाक वयची पारंपारीक प्रथा जाली आणि आज दैकालो उत्सव जालो. या जात्रे निमित्तान रथ पालखेच्या मार्गार भक्तान तोन्ना रंगबिरंगी विद्युत दीपालंकारान आणि रांगोळीन सजयली दृष्टी पडताली. पळया काही जात्रेची क्षणचित्रां. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. समुद्रात उडी मारून कुमटात विवाहितेली आत्महत्या. कारवार जिल्ह्याच्या कुमटा शहराच्या हेडबंदरा लागी एक महिलेन समुद्रात उडी मारून आत्महत्या केली घटना शनिवाराक 25 डिसेंबरा सांजेर घडली. मृत महिला कुमटा सांतगल निवासी निवेदिता नागराज भंडारी वय 36 अशी असून ती गावात किराणी दुकान चलयताली अशी माहिती मेळ्ळा. शनिवारा दुचाकी वाहनाचेर आपल्या दोन्ही लहान पोरांक घेऊन येऊन तेमका शहराच्या पिकअप स्टँडार दवरून आपण मैत्रिणीला घर वचून येता म्हण सांगून गेल्ली. बंदराचेर वचून समुद्राच्या व्हडले फातरा वयल्यान समुद्रात उडी मारली. कोस्टल गार्ड पोलिसांनी तेमका रक्षण करचे प्रयत्न केले पण समुद्राच्या पाळान शोध लागला ना अशी पोलिसांनी माहिती दिली. मृत महिलेन आत्महत्या करचे पयली आपल्याले सगळे भांगर आणि मोबाईल द्विचाकी वाहनाच्या
डिकेत घालून दवरले मेळ्ळे, पण आत्महत्येचे नेमके कारण मात्र कळू येयले ना. कुमटा PSI नवीन नाईक हेमी पुढील तपास करते आसात. हाँ कारवारच्या पहरे कार्यकर्त्याली स्वच्छता मोहीम. कारवार स्वच्छता मोहीम करची कारवारची पहरे संघटना नाव रुपाक असा. कारवारात गेल्या 9 वर्षाच्यान या पहरे संघटनेमार्फत कारवारच्या भागाभागात समुद्र किनारो, समुद्र द्वीपार अशा शहराच्या 15 किलोमीटर पर्यंतच्या लाईट हाऊस आशिल्ल्या द्वीपार या संघटनेन बोटीर वचून प्रवाशान उडयले प्लास्टिक बाटली, मद्याची बाटली, प्लास्टिक अशा अनेक प्रकारचो कचरो जमोवन परिसर स्वच्छ करच्या या पहरे संघटनेन विविध संघटनेचे कार्यकर्ते, सरकारी कर्मचारी तसेच सार्वजनिक असून 80 पेक्षा जास्त कार्यकर्त्यान या लाईट हाऊसार दीपार वचून स्वच्छता मोहीम यशस्वी केली. प्रत्येक शनिवाराक 1 तास ही संघटना स्वच्छता कार्य करून फक्त शहरापुरती मर्यादित नसून द्वीपासारख्या प्रवासी स्थळार आपले कार्य करून सार्वजनिकाल्या कौतुकाक पात्र झाल्या या पहरे संघटनेत पुढली दिसाक जास्तीत जास्त कार्यकर्ते या संघटनेत सामील जातले हितूत संशय ना. ಆಮೇಲೆ ಕಾರವಾರದಿಂದ ಗೋವಾ ಮೇಳಬಾರದು ಗೋವಾ ಪಾದಯಾತ್ರೆಯನ್ನ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಈ ಬಾರಿ ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಯಾದ್ಯಂತ ಇದನ್ನ ವಿಸ್ತರಿಸಬೇಕು, ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಯನ್ನ ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನುವಂತ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಾವೇನ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಅಂದ್ರೆ ಅಂಕೋಲಾ ಟು ಗೋಕರ್ಣ ಪಾದಯಾತ್ರೆಯನ್ನ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಅದು 3/1/2015 9 ವರ್ಷ ಆಗ್ತದೆ. ಅದು ನಮ್ಮ ಡೇಟ್ ಅನ್ನ ಟಿವಿ ಅವರೆಲ್ಲ ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. 20 ಜೊತೆ ಕೂತ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ಯಾರನ್ನು ನೆನಪು ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ, ಕಾರವಾರ ಟು ಅಂಕೋಲಾ ಪಾದಯಾತ್ರೆ ಹೆಂಗಾಗಿತ್ತು. ಪಾದಯಾತ್ರೆಗಳು ಬಹಳಷ್ಟು ಆಗಿದ್ದಾವೆ. ಆದ್ರೆ ನಮಗೆ ನಾವು ನಮ್ಮ ಹೆಗಲು ಪಡ್ಕೊಳ್ಳೋದಲ್ಲ, ಪಹರೆಯ ಪಾದಯಾತ್ರೆ ರೆಕಾರ್ಡ್ ಯಾವಾಗಲೂ. ಯಾಕಂದ್ರೆ ನೆನಪಿಟ್ಕೊಳ್ಳಿ, 800 ಜನ ಅಷ್ಟು ಜನರನ್ನ ಕ್ರೋಢೀಕರಣ ಮಾಡುವುದು ಹುಡುಗಾಟ ಅಲ್ವೇ ಅಲ್ಲ. ಅದು ಇದನ್ನ ಏನು ಟೆಂಪೋ इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.